या ठिकाणी मी आपल्याला आंबोशी कशी बनवतात म्हणजे जी आपण भेदकं म्हणतो, कोकणात त्याला भेदकं म्हणतात, ती कशी बनवतात हे दाखवणार आहे। त्यासाठी अशा पद्धतीच्या ह्या कैऱ्या आपल्याला लागतील। हे बघा, ह्या कच्च्या कैऱ्या आहेत। ह्या छोट्या छोट्या कैऱ्या मी घेतलेल्या आहेत ह्या ठिकाणी। आणि भेदकं बनवण्यासाठी फुटलेल्या देखील कैऱ्या चालतात, परंतु मी ह्या ठिकाणी ह्या उतरवून अशा चांगल्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, अख्ख्या कैऱ्या। म्हणजे आपण ह्याची जी भेदकं म्हणतो ती चांगल्या पद्धतीने बनवू शकतो। ह्या कैऱ्या पहा। मगाशी मी आपल्याला ज्या कैऱ्या दाखवल्या होत्या कच्च्या, त्यांचे असे देठ काढून घ्यायचे। आता भरपूर मी काम केल्यामुळे हा ट्रे थोडा रिकामी झालेला आहे। हे पहा, अशा पद्धतीने हे देठ काढून घ्यायचे आणि आपल्याकडे ही जी तासणी असते त्याने हे मस्तपैकी सालही काढून घ्यायची। ही साल असते कैरीची ती थोडी घट्ट असते, परंतु आपण व्यवस्थितपणे अलगद असं संपूर्णपणे वरचं साल काढून घ्यायचं। अशा पद्धतीने सुरुवातीला आपण थोडा जरी वेळ खर्च केला तरी त्यानंतर आपल्याला जी आंबोशी तयार मिळेल ती अत्यंत चांगली असेल चवीला। तसंच आपण ह्याचीच आमचूर पावडर देखील नंतर बनवू शकतो। संपूर्ण ही साल काढून घ्यायची, नंतर कडवटपणा आपल्याला लागेल, त्यासाठी अशा पद्धतीने पहा। भरपूर काम केल्यामुळे ही सर्व इथे सालं जमलेली आहेत आणि हा एक ट्रे आमचा या ठिकाणी कैऱ्या सगळ्या जमलेल्या आहेत, ह्या संपूर्णपणे सोललेल्या आहेत पहा। त्यानंतर मी आपल्याला पुढची कृती दाखवेन। कैरी तासून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपण आता त्याचे तुकडे करायचे। हे पहा, अशी धरायची आणि ह्या बाजूने अशा पातळ चकत्या काढायच्या। आपल्याला जर आमचूर पावडर बनवायची असेल किंवा भेदकं बनवायची असतील, भेदकं म्हणजेच आंबोशी बनवायची असेल तर हे पहा, अशा पद्धतीने पातळ पातळ जेव्हा आपण चकत्या काढतो त्यावेळी त्या चांगल्या सुकल्या जातात आणि ह्या पसरवून अशा आपल्याला सुकवायच्या आहेत। आता मी ह्या बाजूच्या दाखवते। ह्या पहा, अशा पद्धतीने ह्या काढायच्या आहेत। मी मोठ्या प्रमाणात हे काम करत असल्यामुळे आता ह्यापेक्षा जास्त भरपूर प्रमाणात मी त्या केलेल्या आहेत असे तुकडे, आणि त्या आता मी उन्हात नेऊन सुकवणार आहे। भेदकं जी असतात ती उन्हात अशा पद्धतीने सुकवली जातात। कैऱ्या तासून आपण पातळ पातळ त्याच्या चकत्या काढून अशा पद्धतीने सुकवायच्या असतात आणि हा त्याचा रंग असा बदलतो। दुसऱ्या पद्धतीने म्हणजे सालं ठेवून देखील केली जातात, परंतु मी छान प्रकारे कैऱ्या तासून घेतल्या होत्या आणि 8 दिवसामध्ये ह्या कैऱ्या छान अशा खटखटीत सुकलेल्या आहेत। ह्याचा आता आवाज आपण बघा, हे पहा, ह्याचा आवाज कसा येतोय खटखटीत असा। म्हणजे अशा पद्धतीने ह्या सुकल्या पाहिजेत, त्यानंतरच आपण त्या व्यवस्थितपणे हवाबंद पिशवीमध्ये भरून ठेवायच्या आहेत। किती सुकले हे आपण कसे ओळखायचे हे पहा। या ठिकाणी अशा पद्धतीने हे मोडल्या गेल्या पाहिजे सहजपणे। आता आपण अजून एक मी तुम्हाला दाखवते। हे पहा, या ठिकाणी कशा पद्धतीने हे मोडल्या जातात, असं कट करून आवाज आला पाहिजे, म्हणजे या छान सुकलेल्या आहेत। ज्यावेळी ह्या स्टेजला सुकतील त्याचवेळी आपण त्याची आमचूर पावडर बनवू शकतो। मिक्सरमध्ये घालून आपण छानपैकी ह्याची आमचूर पावडर बनवायची आहे आणि त्यानंतर ती वर्षभर छानपैकी टिकेल।